नमस्कार, मी प्रेरणा. तुम्ही पाहताय लेट्स अप मराठी. अनन्या या चित्रपटाचं निमित्त आहे आणि अमय वाव आहे. अमय कसं आहेस? छान. मी मजेत आहे, तू कशी आहेस? छान वाटतोय तुझा लुक वगैरे. मॅचिंग आहे तुमच्या सगळ्या ह्याला. हो बघ ना, पोस्टरला मॅचिंग आहे, माझ्या चॅनलला मॅचिंग आहे. आज पण काही म्हणजे रोल बद्दल, तो त्याच्या भूमिकेबद्दल जास्त काही सांगत नाही आज. काय माहिती का, आता त्यांनी मला सांगितलं की सरप्राईज एलिमेंट आहे. तर 2 वर्ष एवढं मी पोटात ठेवलं की या सिनेमाचा मी भाग आहे, तर हे तर सांगितलं. पण सरप्राईज एलिमेंट म्हटल्यावर काहीतरी राहिलं पाहिजे प्रेक्षकांसाठी. पण मला हा रोल करताना प्रचंड मजा आली. आणि खूप म्हणजे काय, काम तुमचं इंटरेस्टिंग असतं तर तुम्हाला कामातनं मजा येतेच. पण काही रोल्स खरंच असे असतात ज्यातनं तुम्हाला खरंच गोष्टी शिकायला मिळतात. आणि खरोखर मला या सिनेमातनं अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या, त्यामुळे असा एक एनरिचिंग समृद्ध करणारा अनुभव होता. पण हे जे नाटक होतं, नाटकाचं चित्रपट रूपांतर झालं आहे आणि आता ऋता करते, पण त्या नाटकाबद्दल तुझं तू पाहिलं होतंस का, तेव्हा तुला ते कसं वाटलं वगैरे? ते नाटक म्हणजे अनन्या आणि अमर फोटो स्टुडिओ आमचं नाटक पॅरेलली चालू होतं आणि सेम दिवशी आमचे प्रयोग असायचे कायम सुट्ट्यांच्या दिवशी. तर मला अर्थातच ते नाटक बघायचं होतं, पण तोपर्यंत संधी मिळाली नव्हती. आणि नंतर हा सिनेमा मला ऑफर झाला, जेव्हा मला सिनेमात काम करायचं मी ठरवलं, तेव्हा मी असं म्हणलं की आपण नाटक नको बघायला. प्रतापनी सुद्धा मला सांगितलं की तू नको बघूस नाटक, कारण मी असं ऐकलं होतं की नाटकातले कलाकार सगळे अप्रतिम काम करतात. तर मग त्यांचं ते काम बघितलं असतं तर एकतर मी असं झालं असतं की त्याच्याशी स्वतःचं काम कम्पेअर करत राहिलो असतो, किंवा मग ते मी कॉपी करायचा प्रयत्न केला असता, जे मी नक्कीच करू शकतो. कॉपी करायची सवय मला शाळेपासून आहे, परीक्षेपासून. तर त्यामुळे मी या गोष्टी, चला थंबनेल मिळालेलं करायचं कॉपी, त्यामुळे मी या गोष्टी टाळल्या. आणि सिनेमा म्हणून तो करत असताना त्या कथेकडे पूर्णपणे सिनेमाची कथा म्हणून बघणं फार गरजेचं आहे. तो सिनेमा म्हणून ट्रीट करणं फार गरजेचं आहे, कारण की नाटकात, नाटक हे माध्यम वेगळं आहे, त्याच्या गरजा वेगळ्या आहेत, त्याचे लिमिटेशन्स वेगळे आहेत. आणि सिनेमा म्हटल्यावर जास्त ओपन अप होतो ऑडियन्ससुद्धा आणि पॉसिबिलिटीजसुद्धा. त्यामुळे मग मी असं म्हटलं आपण याच्याकडे सिनेमा म्हणूनच बघूया. ट्रेलर बघितला, एकदम लास्ट में एंट्री आहे, लेकिन दमदार एंट्री आहे. असं हाच प्रयत्न आहे आयुष्यात की शेवटी आलो ना तरी दमदार येता यावा आपल्याला, एंट्री तरी दमदार असावी किमान. पण मी तुझा तो विनोदी जॉनर जो आहे ना, तो म्हणजे अर्थात थोडंसं आम्हाला थोड्या प्रमाणात झोंबिवलीमध्ये ते बघायला मिळालं, पण सातत्याने आणखीन काहीतरी, कारण लॉकडाऊनमध्ये तर तू खाद्य देत होता सोशल मीडियाच्या माध्यमातून, असं काही करतोयस का? कारण तू हिंदी मे है, OTT मध्ये आहे, सूत्रसंचालन करत असतोस, छान. म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी चालू आहेत ऍक्च्युली. वेब सिरीजच्या माध्यमात जे मी करत होते विनोदी काहीच नाही आहे, म्हणजे सेटवर सुद्धा आम्ही जोक करत नाही, एवढं डार्क आणि सिरियस काम करतोय. मला ह्याचीच गंमत वाटते की नट म्हणून खूप वेगवेगळ्या गोष्टी आत्ता करायला मिळत आहेत. मी माझ्या करिअरच्या अत्यंत एक्सायटिंग फेजमध्ये आहे असं मला वाटतं, जिथे भाषेचे सुद्धा लिमिटेशन्स राहिलेले नाहीत. म्हणजे अर्थातच मराठी भाषेवर, मराठी सिनेमावर, नाटकावर माझं प्रेम आहे, म्हणून त्यात मी काम करत असतो. पण त्यातसुद्धा आणि इतर भाषांमध्ये सुद्धा खूप वेगवेगळं काम करायची संधी मिळते आणि एक वाईडर ऑडियन्सपर्यंत पोचायचा एक आपण असं म्हणू की प्रयत्न चालू आहे. तर मला खूप म्हणजे एक्साइटिंग फेजमध्ये मी आहे आत्ता असं वाटतं. म्हणजे साऊथमध्ये असं पुष्पा वगैरे करताना दिसलं तरी? नाही, मी मराठीतच करीन. मला असं वाटतं की साऊथवाले जेवढ्या अभिमानानं त्यांचा सिनेमा करतात, त्यांचे प्रेक्षक जेवढ्या आपुलकीने त्यांचा सिनेमा बघतात, तर मी सुद्धा तेवढ्याच अभिमानाने नट म्हणून मराठी सिनेमा करतो. आणि मला सुद्धा असं वाटतं की मराठी प्रेक्षकांनी तेवढ्याच अभिमानाने आमचा मराठी सिनेमा बघायला पाहिजे आणि तो ते बघतातच. पण अमेह तुला आणखीन काय करावं असं वाटतंय, म्हणजे ते आतून असताना कलाकाराचं की ये तो आता थोडं आराम करावा असं वाटतोय, कारण माझं खूप काम चालू आहे आता. आणि मला असं होतं की थोडी रेस्ट चालेल, वेकेशन वगैरे. हा, थोडा मी तसा आळशी आहे. कुठे जायला आवडतं? मला काय कुठेही जायला आवडतं. मला डेस्टिनेशनला कुठे असं नाही, मला शक्य माझ्या बायकोला ॲडव्हेंचर स्पोर्ट्स खूप आवडतात, त्यामुळे ती असं काय काय सांगत असते. आता पाहिलं होतं स्कूबा डायव्हिंग करू आपण, पॅराग्लायडिंग करू आपण, आता कुठेतरी रोलर कोस्टरवरच जाऊ वगैरे असं ती सांगत असते. तर त्या गोष्टी मी त्या करत असतो. म्हणजे आयुष्यात एवढं ॲडव्हेंचर आहे पण अजून तेही चालूच आहे. बघा, म्हणजे अमेयासोबत बोलताना असा विषय भरकटत जातो अनेकदा, कारण आम्ही विविध विषयांवर बोलत असतो. निमित्त अनन्याचं आहे, अर्थात त्याची भूमिका जी महत्त्वाची ती आम्ही चित्रपटातून बघूच, पण त्यासाठी तुला शुभेच्छा. थँक्यू, थँक्यू सो मच.